नागपूर शहरात तहसील पोलिसांनी एका घातक शस्त्र बाळगणाऱ्या आरोपीला अटक केली आहे शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या घटना पाहता पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांना थोडा दिलासा मिळाला आहे नागपूर शहरातील तहसील पोलिसांच्या तपास पथकाने तेवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून दहा मिनिटांच्या सुमारास गस्त घालत असताना गार्ड लाईन बोगद्याजवळ एक इसम घातक शस्त्र बाळगून असल्याची गोपनीय माहिती त्यांना मिळाली आहे मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे त्या ठिकाणी त्यांना वर्णनानुसार एक व्यक्ती काळ्या रंगाच्या होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणपन्नास एक्स सोळा बेचार जवळ दिसला पोलिसांनी त्याला त्वरित ताब्यात घेतले आणि चौकशी अंती त्याने आपले नाव हो। वीस वर्षीय मोहम्मद ओवेस रजा वल्द मोहम्मद अजीज असे सांगितले त्याची अंकझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून सुमारे पाचशे रुपये किमतीचे एक लोखंडी भाल्याचे पाते आणि चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा ऐकून चाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय आरोपी मोहम्मद ओवेस रजा हा कोणताही गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने हे शस्त्र बाळगुण होता तसेच त्याने मनाई आदेशाचे उल्लंघन केले होते त्यामुळे तहसील पोलिसांनी त्याच्या विरुद्ध कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा आणि कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ कर अटक केली आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत तहसील के डीबी पथक कि इंचार्ज रसूल शेख और उनके अधीनस्थ पथक ग्रेड पी राजेश सिंह ठाकुर इनको गोपनीय माहिती मिली थी कि गाइडलाइन परिसर में एक आरोपी जो धारदार शस्त्र साथ मर लेकर घूम रहा है मिली हुई बात में की खातरी लेने के करने के लिए जब पथक का स्पॉट गाइडलाइन परिसर में पहुंचा तब उनको मोहम्मद ओवेस रजा वल्द मोहम्मद अजीज उम्र 20 साल यह घातक शस्त्र के साथ में मिलकर आया उस वक्त उस वहीं पे उसका जब्ती पंचनामा करके उसके पास की हीरो होंडा गाड़ी और घातक शस्त्र तापे में लेके कलम चार पच्चीस भारतीय हत्यार कायदा के अनुसार यह कार्रवाई पुलिस स्टेशन तहसील में की गई है अ पूरा मुद्देमाल ये चालीस हजार पांच सौ रुपए का है पांच सौ रुपए का जो घातक शस्त्र है उसका कीमत है और चालीस हजार का उसका गाड़ी है हीरोडा गाड़ी और उसको जब पूछा गया तब उसने खुद के घर से वह वो, वो जहाँ पे काम करता है वहां पर लेकर जा रहा था ऐसा उसका बताया है कुछ घातक कुछ करने वाला था इस तरीके का उसने बयान दिया नहीं है और उसमें और हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं कि सचमुच वो किस लिए उपयोग में लाने वाला था यह कार्रवाई ग्रेड पीएसआई राजेश सिंह ठाकुर इनके साथ में पुलिस कांस्टेबल फिरोज पुलिस कांस्टेबल विनोद पुलिस कांस्टेबल पवन इन्होंने इनके पथक ने की है और यह कार्रवाई हमने माननीय रविंद्र सिंह सिंगल पुलिस आयुक्त माननीय जॉइंट सीपी नवीन चंद्र रेड्डी माननीय एडिशनल सीपी राजेंद्र दाभाड़े माननीय डीसीपी मदनेश सर माननीय एसीपी मोरे मैडम इनके मार्गदर्शन में की है तो अशा तहसील पुलिस ने तत्काल कारवाई कर संभाव्य मोटा घटने का आला घ नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सातत्याने प्रयत्नशील आहे या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज